तर आज मॅडमने आपल्याकडून 2 टॅटू करून घेतले। पण सर्वात पहिलं नेहमीप्रमाणे सर्वांना माझा नमस्कार। आणि मॅडम खूप घाबरवते टॅटू करण्यासाठी, कारण त्यांना भीती होती की हे टॅटू किती दिसतं। तर मॅडमने पहिला हा छोटा टॅटू केला योगेश म्हणून, ते त्यांच्या मिस्टरांचं नाव आहे, मराठी कॅलिग्राफी आहे। त्याच्यावरून मॅडमला अंदाज आला की अजिबात दुखत नाही। मॅडमला खूप वर्ष झालं टॅटू करायचा होता, पण या दुखण्यामुळं ती घाबरत होते। आणि मॅडमने बघितलं की आपल्याकडं टॅटू जराही दुखत नाही, मॅडमने हा दुसरा टॅटू घेतला आहे। टॅटू आपल्याला नक्की आवडेल, तुम्ही बघू शकता। सुंदर आणि छान टॅटू झाला आहे, कारण आपण नेहमी आपला 100% देण्याचा प्रयत्न करतो। आपला टॅटू आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा। धन्यवाद।